Good morning, dear students. Welcome to this online lecture. I am Mr. Rahul Pawar. In today's lecture, we are going to study the two theories of capital structure. In the earlier lectures, we started with this particular topic, that is capital structure theories, and in this particular topic, we have already studied the first two theories of capital structure. We have already studied the first theory, which is net income approach. After that, the second theory which we have studied is net operating income approach. Now in this particular lecture we are going to study traditional approach as well as approach. आपण पाठीमागच्या काही लेक्चर्समध्ये दोन थेरीज कॅपिटल स्ट्रक्चरच्या दोन थेरीज पाहिलेल्या आहेत. त्यामध्ये सुरुवातीला आपण नेट इन्कम अप्रोच आणि दुसरं आपण नेट ऑपरेटिंग इन्कम अप्रोच या दोन थेरीज आपण पाहिलेल्या आहेत. आजच्या या लेक्चरमध्ये ज्या उर्वरित दोन थेरीज आहेत त्यातली पहिली म्हणजे ट्रॅडिशनल अप्रोच आणि चौथी थेरी शेवटची थेरी म्हणजे अप्रोच. या दोन थेरीज आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. ओके, सो लेट स्टार्ट विथ दिस पर्टिक्युलर अप्रोच. फर्स्ट इज ट्रॅडिशनल अप्रोच. What is traditional approach? This traditional approach is a compromise between net income approach and net operating income approach. हे जे पहिले दोन अप्रोचेस आहेत, पहिला नेट इन्कम अप्रोच आणि दुसरा म्हणजे नेट ऑपरेटिंग इन्कम अप्रोच, या दोन्ही जे अप्रोचेस आहेत या दोन्हीचं कॉम्प्रोमाइज मिडल पार्ट म्हणजे हा ट्रॅडिशनल अप्रोच आहे. म्हणजेच काय बघा, आपण जो नेट इन्कम अप्रोच पाहिलेला होता, इन नेट इन्कम अप्रोच वी स्टडीड दॅट द कॅपिटल स्ट्रक्चर is relevant or it is affect capital structure of a company affects on the cost of capital as well as is affect on the value of the company. आपण नेट इन्कम अप्रोचमध्ये पाहिलेलं होतं की एखाद्या कंपनीचं जे काही कॅपिटल स्ट्रक्चर आहे, द कॅपिटल स्ट्रक्चर ऑफ अ कंपनी अफेक्ट्स ऑन द ओव्हरऑल कॉस्ट ऑफ कॅपिटल ॲज वेल ॲज ऑन द व्हॅल्यू ऑफ द बिझनेस. एखाद्या कंपनीची जी काय व्हॅल्यू आहे, एखाद्या कंपनीचं जे ओव्हरऑल कॉस्ट ऑफ कॅपिटल आहे हे त्या कंपनीच्या कॅपिटल स्ट्रक्चरवरती डिपेंड आहे. ओके, हे आपण नेट इन्कम अप्रोचमध्ये पाहिलेलं आहे. व्हाईल इन केस ऑफ नेट ऑपरेटिंग इन्कम अप्रोच, जो सेकंड अप्रोच आहे नेट ऑपरेटिंग इन्कम अप्रोच, त्यामध्ये आपण पाहिलं की द कॅपिटल स्ट्रक्चर डज नॉट अफेक्ट ऑन द व्हॅल्यू अँड ऑन द टोटल कॉस्ट ऑफ द ऑर ओव्हरऑल कॉस्ट ऑफ कंपनी. कंपनीची जे काय ओव्हरऑल कॉस्ट असेल किंवा कंपनीची जे काय टोटल व्हॅल्यू असेल याच्यावरती कॅपिटल स्ट्रक्चरचा कोणताही परिणाम होत नाही. हे आपण नेट ऑपरेटिंग इन्कम अप्रोचमध्ये पाहिलेलं आहे. पुन्हा एकदा केअरफुली बघा, जो पहिला अप्रोच आहे नेट इन्कम अप्रोच, अकॉर्डिंग टू नेट इन्कम अप्रोच द कॅपिटल स्ट्रक्चर of a company affects on the overall cost of capital as well as on the value of the company. एखाद्या कंपनीची ओव्हरऑल कॉस्ट आणि त्या कंपनीची व्हॅल्यू हे त्या कंपनीच्या कॅपिटल स्ट्रक्चरवरती डिपेंड असते असं नेट इन्कम अप्रोच सांगतो. दिस इज फर्स्ट. अँड सेकंड अप्रोच विच इज नेट ऑपरेटिंग इन्कम अप्रोच. अकॉर्डिंग टू धिस अप्रोच द कॅपिटल स्ट्रक्चर ऑफ अ कंपनी इज नॉट इम्पॉर्टंट ऑर इट डज नॉट अफेक्ट ऑन द कॉस्ट ऑन द व्हॅल्यू ऑफ द कंपनी. आपल्या कंपनीचं जे काय कॅपिटल स्ट्रक्चर आहे त्याचा कोणताही परिणाम आपल्या ओव्हरऑल कॉस्ट आणि कंपनीच्या व्हॅल्यूवरती होत नाही असा हा नेट ऑपरेटिंग इन्कम अप्रोच सांगतो. म्हणजे जो फर्स्ट अप्रोच आहे नेट इन्कम अप्रोच, अकॉर्डिंग टू धिस अप्रोच कॅपिटल स्ट्रक्चर इज इम्पॉर्टंट for the valuation, for calculating the value of company as well as for the value calculating the overall cost. But as per the net operating income approach, the capital structure is not relevant, is not important for the value as well as for calculating the overall cost. हे दोन अप्रोच सांगतात. these two are the two sides. ओके, पहिला अप्रोच आणि दुसरा अप्रोच हे पूर्णपणे दोन्ही अप्रोच हे वेगवेगळे आहेत. ओके, ह्या दोन्हीचं जो मिडल आहे तो म्हणजे हा ट्रॅडिशनल अप्रोच आहे. हा ट्रॅडिशनल अप्रोच काय सांगतो तर बघा, अकॉर्डिंग टू धिस अप्रोच, अकॉर्डिंग टू ट्रॅडिशनल अप्रोच द यूज ऑफ डेप्ट मीन्स व्हेन अ कंपनी युजेस डेप्ट. ज्या वेळेला एखादी कंपनी डेप्टचा वापर करते, कर्जाचा वापर करते, इट इन्क्रीजेस द व्हॅल्यू ऑफ द कंपनी. आपल्याला माहिती आहे की डेप्ट इज वन ऑफ द चीपेस्ट सोर्स ऑफ फंड्स. डेप्टमध्ये काय काय येतं? डेप्ट इन्क्लूड्स डिबेंचर्स, डेप्ट इन्क्लूड्स लोन्स एक्सेट्रा एक्सेट्रा. हे जे डेप्ट आहे, कर्ज आहे, हे सर्वात स्वस्त असल्यामुळे इट इज वन ऑफ द चीपेस्ट सोर्स ऑफ फंड्स अँड देअरफोर बाय यूज ऑफ डेप्ट
व्हेनेवर एनी कंपनी युजेस डेप्ट, ज्या वेळेला एखादी कंपनी डेप्टचा वापर करते, डेप्ट वापरल्यामुळे इट इन्क्रीजेस द व्हॅल्यू ऑफ द कंपनी, कंपनीची व्हॅल्यू वाढते आणि त्याचबरोबर इट रिड्युसेस द ओव्हरऑल कॉस्ट ऑफ कॅपिटल बट अप टू अ पर्टिक्युलर लिमिट ओनली. आपण जे प्रिव्हियस अप्रोचेसमध्ये पाहिलेलं आहे की out of the different alternatives, debt is one of the cheapest source of funds, and when any company uses debt, then automatically the value of the company increases and overall cost gets reduced. कंपनीची व्हॅल्यू वाढते आणि कंपनीची जी ओव्हरऑल कॉस्ट आहे द ओव्हरऑल कॉस्ट डिक्रीजेस बट इट हॅपन्स अप टू अ पर्टिक्युलर लिमिट ओनली. हे ठराविक लिमिटपर्यंत तुम्ही डेप्टचा जादा वापर केला तर तुमची जी कॉस्ट आहे ती कॉस्ट कमी होणार आहे, कंपनीची व्हॅल्यू वाढणार आहे, परंतु हे ठराविक लिमिटपर्यंत. आफ्टर अ पर्टिक्युलर पॉईंट बघा, यूज ऑफ डेप्ट बियॉन्ड अ पर्टिक्युलर लिमिट, ठराविक लिमिटपेक्षा तुम्ही जर डेप्ट जास्त वापरलं, when debt increases beyond a particular limit then automatically the risk increases. जेव्हा आपण प्रमाणापेक्षा डेप्टचा अधिक वापर करतो, कर्जाचा जास्त वापर करतो, तेव्हा रिस्क वाढते आणि रिस्क वाढल्यामुळे ॲटोमॅटिकली जे इक्विटी शेअर होल्डर्स आहेत, द इक्विटी शेअर होल्डर्स एक्सपेक्ट्स टू गेट हायर रिटर्न्स. ओके, रिस्क जादा असल्यामुळं इक्विटी शेअर होल्डर जादा रिटर्न्स एक्सपेक्ट करतात, त्यामुळे इक्विटीची कॉस्ट पुन्हा वाढते. बघा, यूज ऑफ डेप्ट बियॉन्ड अ पर्टिक्युलर लिमिट डज नॉट गिव्ह एनी बेनिफिट टू द कंपनी. ठराविक लिमिटपर्यंत ओके, बाय यूज ऑफ डेप्ट ऑटोमॅटिकली द कंपनी इज गोइंग टू गेट द बेनिफिट, इट्स व्हॅल्यू इज गोइंग टू बी इन्क्रीज्ड, इट्स ओव्हरऑल कॉस्ट इज गोइंग टू बी डिक्रीज्ड. ज्या वेळेला एखादी कंपनी डेप्ट वापरणार आहे त्यावेळेला त्या कंपनीची व्हॅल्यू इन्क्रीज होणार आहे, त्या कंपनीची ओव्हरऑल कॉस्ट कमी होणार आहे, परंतु हे लिमिटपर्यंत. ठराविक लिमिटपेक्षा जास्त जर तुम्ही डेप्ट वापरलं तर त्याचा कोणताही बेनिफिट, इट इज नॉट गोइंग टू गिव्ह एनी बेनिफिट टू द कंपनी. आफ्टर अ पर्टिक्युलर लिमिट द टोटल व्हॅल्यू गेट्स रिड्युसेस अँड ओव्हरऑल कॉस्ट ऑफ कॅपिटल इन्क्रीजेस. ठराविक लिमिटपर्यंत तुमची ओव्हरऑल कॉस्ट ऑफ कॅपिटल कमी होत जाईल, टोटल व्हॅल्यू वाढेल, पण आफ्टर अ पर्टिक्युलर पॉईंट द टोटल व्हॅल्यू विल गेट रिड्युस्ड अँड युअर कॉस्ट ऑफ कॅपिटल विल इन्क्रीज आफ्टर अ पर्टिक्युलर पॉईंट. देअरफॉर धिस theory implies that a company can increase its value. So according to this theory, if any company wants to increase its value and decrease its overall cost, then it should use a proper, that is adequate use of debt. ओके, कंपनीला, कोणत्याही कंपनीला, वी नो दॅट ईच अँड एव्हरी कंपनी वॉन्ट्स टू इन्क्रीज इट्स व्हॅल्यू, वॉन्ट्स टू डिक्रीज इट्स कॉस्ट ऑफ कॅपिटल. कोणतीही कंपनी असेल त्या कंपनीला स्वतःच्या कंपनीची व्हॅल्यू वाढावी आणि ओव्हरऑल कॉस्ट कमी व्हावी हेच वाटत असतं, आणि ते करण्यासाठी द कंपनी शुड मेक यूज ऑफ ॲडिक्वेट अमाऊंट ऑफ डेप्ट. त्यासाठी ॲडिक्वेट, पुरेशा प्रमाणामध्येच, ठराविक लिमिटपर्यंतच डेप्टचा वापर करावा, तरच कंपनीची व्हॅल्यू वाढेल आणि कॉस्ट ही कमी होईल. परंतु जास्त प्रमाणामध्ये जर डेप्ट वापरलं, कर्ज वापरलं, तर पुन्हा आपली ओव्हरऑल कॉस्ट ही वाढेल आणि टोटल व्हॅल्यू ही कमी होणार आहे. दिस इज ट्रॅडिशनल अप्रोच. ओके, सो दिस इज वन एक्झाम्पल ऑफ दिस पर्टिक्युलर अप्रोच. Read the example carefully. ABC Limited gives the following information. First point is operating income, that is EBIT is rupees 1 lakh. कंपनीचा EBIT stands for earnings before interest and tax. It is rupees 1 lakh. Next is 6% debentures of rupees 5 lakhs. The company has issued 6% debentures of rupees 5 lakhs. मग आता 5 लाखाचे डिबेंचर्स आहेत, 5 लाखाच्या 6% व्याजदर सांगितलं आहे, 5 लाखाच्या 6% म्हणजे इंटरेस्टची अमाऊंट किती येणार सांगा. इंटरेस्ट अमाऊंट इज रुपीज 30,000. Okay, third point is cost of equity. Cost of equity is 10%, and here we are required to calculate first total value of company and overall cost of capital. जी आपल्याला इन्फॉर्मेशन दिलेली आहे त्याच्यावरून कंपनीची टोटल व्हॅल्यू आणि आपल्याला ओव्हरऑल कॉस्ट ही कॅल्क्युलेट करायची आहे. आता पहिल्यांदा जेव्हा आपण टोटल व्हॅल्यू कॅल्क्युलेट करतो, टोटल व्हॅल्यू म्हणजे काय? For calculating the total value, we require the market value of equity shares and market value of debentures. डिबेंचरची अमाऊंट 5 लाख आहे असं आपल्याला रेडीमेड सांगितलेलं आहे, ती डिबेंचरची व्हॅल्यू झाली. परंतु इक्विटीची व्हॅल्यू, मार्केट व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करायचे. त्यासाठी पहिल्यांदा हे जे काय कंपनीचे प्रॉफिट आहे त्यामधून इक्विटी शेअर होल्डरसाठी किती प्रॉफिट अवेलेबल आहे
तो आपल्याला फाइंड आउट करावा लागेल. सो फर्स्ट कंपनीज नेम ABC लिमिटेड. ऑन द सेकंड लाइन कॅल्क्युलेशन ऑफ अमाऊंट दॅट इज प्रॉफिट अवेलेबल टू इक्विटी शेअर होल्डर्स. ओके, इन दिस एक्झाम्पल EBIT इज गिव्हन ₹1 lakh. EBIT म्हणजे किती दिलेलं आहे? EBIT आहे 1 lakh. EBITचा फुल फॉर्म काय? EBIT मीन्स अर्निंग बिफोर इंटरेस्ट अँड टॅक्स. मीन्स दिस इज अर्निंग बिफोर इंटरेस्ट आणि टॅक्सच्या अगोदरचं अर्निंग आहे. मग पहिल्यांदा त्यातून इंटरेस्ट लेस केला पाहिजे. सो लेस इंटरेस्ट ऑन डिबेंचर्स. इंटरेस्ट कशावरती देतो आपण? डिबेंचरवरती. मगाशीच आपण इंटरेस्ट कॅल्क्युलेट केलेला आहे. इंटरेस्ट किती आहे? 30,000. म्हणून लेस इंटरेस्ट 30,000. 1 lakh मायनस 30,000 इट कम्स टू ₹70,000. आपण EBIT मधून इंटरेस्ट लेस केला. EBITतून इंटरेस्ट गेल्यावर आपल्याला काय मिळतं? EBT दॅट इज अर्निंग बिफोर टॅक्स. हे बिफोर टॅक्स आहे. मग त्यातून टॅक्स लेस करा. लेस टॅक्स. एक्झाम्पलमध्ये टॅक्स नाही त्यामुळे डॅश केलं. अमाऊंट जी काय आली ती 70,000 आणि टॅक्स लेस केल्यानंतर जी अमाऊंट असते त्याला म्हणतो आपण प्रॉफिट आफ्टर टॅक्स दॅट इज अर्निंग आफ्टर टॅक्स. अँड आफ्टर मेकिंग पेमेंट ऑफ टॅक्स द रिमेनिंग अमाऊंट इज अवेलेबल टू द शेअर होल्डर्स. प्रॉफिटमधून टॅक्स दिल्यानंतर जी अमाऊंट शिल्लक राहते ती शेअर होल्डरसाठी असते. शेअर होल्डर दोन प्रकारचे, प्रेफरन्स आणि इक्विटी. पहिला नंबर प्रेफरन्सचा. एक्झाम्पलमध्ये प्रेफरन्स दिलेले नाहीत त्यामुळे ही जी सर्व अमाऊंट आहे ही कुणासाठी असणार आहे? तर इक्विटी शेअर होल्डरसाठी. म्हणून त्याला नाव दिलं अमाऊंट अवेलेबल टू इक्विटी शेअर होल्डर्स. नाव अमाऊंट अवेलेबल इज ₹70,000. इक्विटी शेअर होल्डरसाठी 70,000 अमाऊंट आहे. मग ही जी अमाऊंट अवेलेबल आहे याचं कंपॅरिझन आणि कॉस्ट ऑफ इक्विटी ह्या दोन्हीवरून आपण त्या शेअर्सची मार्केट व्हॅल्यू फाइंड आउट करू शकतो. सो नेक्स्ट फॉर्म्युला इज कॅल्क्युलेशन ऑफ मार्केट व्हॅल्यू ऑफ इक्विटी शेअर्स. आपल्याला कंपनीची टोटल व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. टोटल व्हॅल्यू फाइंड आउट करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला इक्विटी शेअरची मार्केट व्हॅल्यू लागते. आणि इक्विटी शेअरची मार्केट व्हॅल्यू कशी फाइंड आउट करतो आपण? मार्केट व्हॅल्यू ऑफ इक्विटी शेअर्स इज इक्वल टू अमाऊंट अवेलेबल टू इक्विटी होल्डर्स जे आपण आत्ता शोधून काढली डिवायडेड बाय कॉस्ट ऑफ इक्विटी. मग अमाऊंट बघा, अमाऊंट अवेलेबल किती होती? अमाऊंट अवेलेबल 70,000 आणि कॉस्ट ऑफ इक्विटी किती सांगितलेली? 10%. म्हणून डिवायडेड बाय 10% केलं. इक्विटीची मार्केट व्हॅल्यू आली ₹7,00,000. ओके, द फॉर्म्युला फॉर कॅल्क्युलेटिंग मार्केट व्हॅल्यू ऑफ इक्विटी शेअर्स. दिस फॉर्म्युला इज सेम विच वी हॅव स्टडीड इन द फर्स्ट 2 अप्रोचेस. पहिला अप्रोच नेट इन्कम, सेकंड नेट ऑपरेटिंग इन्कम. तेच फॉर्म्युले इथं आपल्याला वापरायचे आहेत. ओके, फॉर्म्युला काय? अमाऊंट अवेलेबल टू इक्विटी शेअर्स डिवायडेड बाय कॉस्ट ऑफ इक्विटी. अमाऊंट अवेलेबल आपण फाइंड आउट केलेली 70,000 भागिले कॉस्ट ऑफ इक्विटी. एक्झाम्पलमध्ये दिले 10%. त्यामुळे इक्विटीची व्हॅल्यू किती आली? तर ₹7,00,000. ही झाली इक्विटीची मार्केट व्हॅल्यू. डिबेंचरची मार्केट व्हॅल्यू एक्झाम्पलमध्ये रेडीमेड सांगितले किती? 5,00,000. मग इक्विटीची व्हॅल्यू 7 आणि डिबेंचरची 5 ह्या दोन्हींची बेरीज 7,00,000 आणि 5,00,000 किती येतं? तर 12,00,000. ही झाली कंपनीची टोटल व्हॅल्यू. बघा सेकंड पॉईंट कॅल्क्युलेशन ऑफ टोटल व्हॅल्यू. आपल्याला टोटल व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. फॉर्म्युला काय? टोटल व्हॅल्यू इज इक्वल टू मार्केट व्हॅल्यू ऑफ इक्विटी शेअर्स प्लस मार्केट व्हॅल्यू ऑफ डेप्ट. इक्विटीची मार्केट व्हॅल्यू आपण 7,00,000 फाइंड आउट केली आहे आत्ताच. ओके, डिबेंचरची व्हॅल्यू एक्झाम्पलमध्ये दिली आहे 5,00,000. दोन्हींची बेरीज किती? 12,00,000. दिस इज द टोटल व्हॅल्यू ऑफ कंपनी. ही झाली कंपनीची टोटल व्हॅल्यू. आणि आता शेवटी आपल्याला अजून काय फाइंड आउट करायचं आहे? ओव्हरऑल कॉस्ट देखील फाइंड आउट करायचं आहे. मग ओव्हरऑल कॉस्टचा फॉर्म्युला थर्ड पॉईंट कॅल्क्युलेशन ऑफ ओव्हरऑल कॉस्ट ऑफ कॅपिटल. ओव्हरऑल कॉस्टचा फॉर्म्युला असतो EBIT जो एक्झाम्पलमध्ये दिला आहे डिवायडेड बाय टोटल व्हॅल्यू जी आपण आत्ताच फाइंड आउट केलेली आहे. आणि कॉस्ट ही नेहमी पर्सेंटेजमध्ये येते सो मल्टिप्लाइड बाय 100. मग EBIT एक्झाम्पलमध्ये किती होता बघा? EBIT आहे ₹1,00,000. बरोबर. EBIT अमाऊंट 1,00,000 डिवायडेड बाय टोटल व्हॅल्यू. टोटल व्हॅल्यू आपण आत्ताच फाइंड आउट केली किती? 12,00,000 इंटू 100. द ओव्हरऑल कॉस्ट ऑफ कॅपिटल कम्स टू 8.33%. ओके, ही जी कंपनी आहे या कंपनीचा आपल्याला EBIT दिलेला होता. डिबेंचरची अमाऊंट सांगितलेली होती. त्याचबरोबर इक्विटीची कॉस्ट सांगितलेली आणि त्यावरून आपण त्या कंपनीची टोटल व्हॅल्यू फाइंड आउट करायची होती. त्यासाठी अगोदर आपण इक्विटीची व्हॅल्यू फाइंड आउट केली. त्यानंतर आपण टोटल व्हॅल्यू फाइंड आउट केली आणि नंतर आपण ओव्हरऑल कॉस्ट ऑफ कॅपिटल ही फाइंड आउट केलेली आहे. द फॉर्म्युला विच वी हॅव यूज्ड हिअर these formula are same which we have used in the first 2 approaches. So this is example on the traditional approach. Now the next and last approach of our syllabus is approach. Okay, what is approach? See the carefully. According to this approach, any change in the use of debt
does not affect on the value and overall cost of the company. It means whenever there is any change in the use of debt, कंपनीनं जे काय कंपनीचं कॅपिटल स्ट्रक्चर आहे त्या कॅपिटल स्ट्रक्चरमध्ये जे काय डेप्टचं प्रमाण आहे, कर्जाचं प्रमाण आहे, त्यामध्ये जर काय बदल केला, एनी चेंज इन द यूज ऑफ डेप्ट वाढवलं किंवा डेप्ट कमी केलं, चेंज केलं, तर त्याचा कोणताही परिणाम डज नॉट अफेक्ट ऑन द व्हॅल्यू, त्याचा कोणताही परिणाम कंपनीच्या व्हॅल्यूवरती किंवा ओव्हरऑल कॉस्टवरती होत नाही. बघा, द ओव्हरऑल कॉस्ट ऑफ कॅपिटल रिमेन्स कॉन्स्टंट. ओव्हरऑल कॉस्ट ही तेवढीच राहते, आहे तीच राहते, ती कमी जास्त होत नाही. इवन इफ देर इज अन इन्क्रीज ऑर डिक्रीज इन द यूज ऑफ डेप्टचं प्रमाण कमी जास्त जरी केलं तरी त्याचा कोणताही परिणाम ओव्हरऑल कॉस्टवरती होत नाही. ओव्हरऑल कॉस्ट ऑफ कॅपिटल रिमेन्स कॉन्स्टंट. ओके, ती कॉन्स्टंट का राहते? कारण की बाय यूज ऑफ डेप्ट ऑटोमॅटिकली द ओव्हरऑल कॉस्ट गेट रिड्यूस्ड, बट at the same time when company uses more debt, by using more debt the risk increases in the company. ज्या वेळेला एखादी कंपनी डेप्टचा वापर करते, डेप्ट इज वन ऑफ द चीपेस्ट सोर्स ऑफ फंड्स. ओके, बाय यूज ऑफ डेप्ट द ओव्हरऑल कॉस्ट ऑफ कॅपिटल गेट्स रिड्यूस्ड. ओव्हरऑल कॉस्ट कमी होते, परंतु त्याच वेळेला डेप्ट जादा वापरल्यामुळे इट इन्क्रीजेस द रिस्क बाय यूज ऑफ मोअर डेप्ट. जास्त कर्ज वापरल्यामुळे कंपनीमधील रिस्क वाढते आणि रिस्क वाढल्यामुळे द इक्विटी शेअर होल्डर्स एक्सपेक्ट्स मोअर रिटर्न ऑन देअर इन्व्हेस्टमेंट. त्यामुळे एका बाजूला डिबेंचर वापरल्यामुळे कॉस्ट कमी होते आणि दुसऱ्या बाजूला रिस्क वाढल्यामुळे इक्विटीची कॉस्ट वाढते. त्यामुळे ॲटोमॅटिकली दोन्हीचा विचार केला तर ओव्हरऑल कॉस्ट ऑफ कॅपिटल रिमेन्स कॉन्स्टंट. सो अकॉर्डिंग टू दिस अप्रोच, the use of debt in the capital structure does not affect on the overall cost of capital as well as on the value of the company. This is third approach. Okay, on this approach here we are given the example of two companies. Read the example carefully. There are two companies, namely A Limited and B Limited. Okay, table is given, 3 columns, particulars A Limited and B Limited. First is operating profit, that is EBIT. EBIT of A Limited is 1,50,000 and that of B Limited is also 1,50,000. 10% debentures. A Limited has issued 6 lakhs of debentures of rupees 6 lakhs, whereas B Limited has not issued any debentures. Cost of equity is also given. It is 16% for A Limited and 13% for B Limited, and we have to calculate the total value as well as overall cost of capital. ओके, टोटल व्हॅल्यू फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला डिबेंचरची व्हॅल्यू लागते, ती दिलेली आहे, परंतु त्यामध्ये आपल्याला इक्विटीची व्हॅल्यू ॲड करावी लागते. इक्विटीची मार्केट व्हॅल्यू फाइंड आउट करावी लागेल. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला त्या कंपनीचा जो काय प्रॉफिट आहे त्या प्रॉफिटमधून इक्विटीसाठी किती अमाऊंट आहे ती शोधावी लागेल. मग सुरुवातीला हेडिंग दिलं कॅल्क्युलेशन ऑफ टोटल व्हॅल्यू. ओके, पहिल्यांदा आपण इक्विटीचीच अमाऊंट शोधून काढणार आहे. ओके, बघा, एका वेळेला दोन्ही कंपनीचं कॅल्क्युलेशन करूया, ए लिमिटेड आणि बी लिमिटेड. कॉलमला नाव दिलं पर्टिक्युलर्स ए लिमिटेड आणि बी लिमिटेड. आपल्याला एक्झाम्पलमध्ये सुरुवातीला प्रॉफिट दिला आहे, प्रॉफिट इज 1,50,000. सो EBIT 150, 1,50,000. दोन्ही कंपनीचा प्रॉफिट घेतला 1,50,000. आता हा EBIT आहे. EBIT म्हणजे काय? अर्निंग बिफोर इंटरेस्ट अँड टॅक्स. म्हणजे हा जो प्रॉफिट आहे तो बिफोर इंटरेस्ट आहे, बिफोर इंटरेस्ट. मग पहिल्यांदा इंटरेस्ट लेस केला पाहिजे, सो लेस इंटरेस्ट ऑन डिबेंचर्स. बघा, सेकंड कंपनीचे डिबेंचर्स काय नाही आहेत, त्यामुळे इंटरेस्टला डॅश येईल. पहिल्या कंपनीनं 6 लाखाचे डिबेंचर्स इश्यू केलेत, 10% इंटरेस्ट रेट आहे, मग 6 लाखाच्या 10% म्हणजे किती? 60,000. सो इंटरेस्ट 60,000. 1,50,000तून 60,000 गेले, शिल्लक किती राहिले? 90,000 आणि हे 1,50,000. इंटरेस्ट लेस केला, इंटरेस्ट गेल्यानंतर आपल्याला काय मिळेल? अर्निंग्स बिफोर टॅक्स. आपण इंटरेस्ट लेस केला, फक्त यातून आय कॅन्सल झालं. EBITमधून अर्निंग बिफोर इंटरेस्ट अँड टॅक्समधून इंटरेस्ट लेस केला की आपल्याला EBT म्हणजेच अर्निंग बिफोर टॅक्स मिळेल. ओके, हे झालं अर्निंग बिफोर टॅक्स. हे बिफोर टॅक्स आहे म्हणून त्यातून टॅक्स लेस करा, लेस टॅक्स. ओके, एक्झाम्पलमध्ये कोणताही टॅक्स दिलेला नाही, त्यामुळे डॅश आणि डॅश वजावा किती चालेल? 90,000 आणि 1,50,000. टॅक्स लेस केल्यानंतर जी अमाऊंट असते त्याला आपण म्हणतो प्रॉफिट आफ्टर टॅक्स. आणि एकदा टॅक्स पेड केला की जी शिल्लक अमाऊंट असते, द रिमेनिंग अमाऊंट is available for the shareholders. In this example,
nothing is mentioned about preference shareholders, so this amount is available for equity shareholders. Actually in all these four theories, ह्या ज्या चारही थेरीज आहेत, नेट इन्कम अप्रोच, नेट ऑपरेटिंग इन्कम अप्रोच, ट्रॅडिशनल अप्रोच आणि MM अप्रोच, ह्या चारही थेरीजमध्ये चारही थेरीजच्या अगोदर जे आपण ॲझम्पशन्स पाहिलेले आहेत त्या ॲझम्पशन्समध्ये आपण असं एक पाहिलेलं की देअर आर ओनली टू सोर्सेस ऑफ फंड्स. फर्स्ट वन इज इक्विटी शेअर्स अँड सेकंड वन इज डेप्ट. सो नो क्वेश्चन ऑफ प्रेफरन्स शेअर्स. त्यामुळे जी अमाऊंट आहे ती सर्व इक्विटीसाठी किती, 90,000 आणि 1,50,000. इक्विटीसाठी अमाऊंट अवेलेबल किती हे फाइंड आउट केल्यानंतर आपण इक्विटी शेअरची मार्केट व्हॅल्यू फाइंड आउट करू शकतो. सो फर्स्ट फॉर्म्युला इज मार्केट व्हॅल्यू ऑफ इक्विटी शेअर. इक्विटीची मार्केट व्हॅल्यू कशी फाइंड आउट करतो, अमाऊंट अवेलेबल फॉर इक्विटी शेअर होल्डर्स जी आपण आत्ताच फाइंड आउट केली 90,000 आणि 1,50,000 भागिले कॉस्ट ऑफ इक्विटी. फक्त अमाऊंट पुटअप करा. बघा ए लिमिटेडच्या कॉलममध्ये अमाऊंट अवेलेबल किती आहे, 90,000. बी लिमिटेडची किती आहे, 1,50,000. त्याला डिवाइड करा कॉस्टने. बघा कॉस्ट ऑफ कॅपिटल किती आहे, पहिल्याचं 16% आणि दुसऱ्याचं 13%, म्हणून डिवायडेड बाय 16% डिवायडेड बाय 13%. डिवाइड केल्यानंतर इक्विटीची व्हॅल्यू किती आली, 5,62,500 आणि दुसऱ्या कंपनीची मार्केट व्हॅल्यू आली शेअर्सची 11,53,846. ओके. मार्केट व्हॅल्यू of equity shares is calculated by formula amount available, that is profit available to equity shareholders divided by cost of equity. प्रॉफिट अवेलेबल आपण शोधून काढला, कॉस्ट ऑफ इक्विटी एक्झाम्पलमध्ये दिलेली, दोन्हीची भागाकार करून आपल्याला इक्विटीची मार्केट व्हॅल्यू किती मिळाली, 5,62,500 आणि 11,53,846. ही झाली इक्विटीची व्हॅल्यू. यामध्ये फक्त डिबेंचरची मार्केट व्हॅल्यू जी आहे जी एक्झाम्पलमध्ये दिली ती त्यामध्ये ॲड केली की आपल्याला टोटल व्हॅल्यू मिळते. सो नेक्स्ट पॉईंट लिहिला मार्केट व्हॅल्यू ऑफ डिबेंचर, त्याला बी म्हटलं. बघा पहिल्या कंपनीचे डिबेंचर कितीचे आहेत, 6 लाखाचे आणि दुसऱ्याचे डॅश, म्हणून 6 लाख आणि डॅश किंवा नील लिहिलं. मग ह्या दोन्हींची फक्त बेरीज करा. इक्विटी 5,62,500 आणि हे 6 लाख, ह्या दोन्हींची बेरीज, त्याला नाव द्यायचं टोटल व्हॅल्यू. टोटल व्हॅल्यू आपण कशी फाइंड आउट करतो, टोटल व्हॅल्यू इज कॅल्क्युलेटेड बाय फॉर्म्युला मार्केट व्हॅल्यू ऑफ इक्विटी शेअर्स प्लस मार्केट व्हॅल्यू ऑफ डिबेंचर्स. मग इक्विटीची व्हॅल्यू 5,62,500 आणि हे 6 लाख, या दोन्हींची बेरीज किती आली, 11,62,500. आणि दुसरी कंपनी इक्विटीची व्हॅल्यू 11,53,846, डिबेंचर नील, दोन्हींची बेरीज किती, 11,53,846. दिस इज टोटल व्हॅल्यू ऑफ ए लिमिटेड अँड बी लिमिटेड. This is second calculation. And last calculation is calculation of overall cost of capital. Overall cost कशी फाइंड आउट करतो आपण, फॉर्म्युला आहे त्याचा EBIT, अर्निंग बिफोर इंटरेस्ट अँड टॅक्स, डिवायडेड बाय टोटल व्हॅल्यू जी आपण आत्ताच फाइंड आउट केलेली आहे आणि इंटू 100. आता किमती फक्त भरा. EBIT पहिल्या कंपनीचं 1,50, दुसऱ्याचा पण 1,50 आहे तसा घेतला, 1,50 आणि 1,50. त्याला डिवाइड करायचं टोटल व्हॅल्यूनं. टोटल व्हॅल्यू किती आहे, 11,62,500 आणि दुसऱ्या कंपनीची किती, 11,53,846. ओके. आणि इंटू 100. ओके. कॅल्क्युलेशन केलं, पर्सेंटेज कॉस्ट ही नेहमी पर्सेंटमध्ये येते. पहिल्या कंपनीची कॉस्ट आली 12.90%, सेकंड कंपनीची कॉस्ट किती आली, 13%. ओके. सो दिस इज एक्झाम्पल ऑन द कॅल्क्युलेशन ऑफ मार्केट व्हॅल्यू ऑफ इक्विटी शेअर्स, कॅल्क्युलेशन ऑफ टोटल व्हॅल्यू अँड कॅल्क्युलेशन ऑफ ओव्हरऑल कॉस्ट ऑफ कॅपिटल. ओके. हिअर in this particular lecture we studied the two theories of capital structure. First we studied the traditional approach, then just we have studied the fourth, that is MM approach, and after that we have studied the examples on the calculation of market value of equity shares, second calculation of total value of company, third calculation of overall cost of capital. You should know all these formulas because for objective type examination, for objective type questions these formulas are used. Further, some questions on approaches are also asked in the question paper, that is according to MM approach, according to traditional approach, the value or cost of capital is affected or not by the capital structure. Traditional approach असेल, MM अप्रोच असेल, नेट इन्कम अप्रोच असेल किंवा नेट ऑपरेटिंग इन्कम अप्रोच असेल, या अप्रोचमुळे, या अप्रोचप्रमाणे कंपनीची ओव्हरऑल कॉस्ट किंवा कंपनीची व्हॅल्यू ही कॅपिटल स्ट्रक्चरमुळे अफेक्ट होते की नाही हे सुद्धा आपल्याला समजणं गरजेचं आहे. ओके. सो दॅट्स इट विथ टुडेज लेक्चर. In the next lecture we will start with the next part of this particular unit, that is leverages. So that's it with this lecture. Thank you very much.